Okay, let's take example of sp3 hybridization. So first we will study the shape of CH4 on the basis of hybridization. Shape of methane CH4 on the basis of hybridization. Now we have to explain shape of CH4 on the basis of hybridization. तो सध्या आपण sp3 हायब्रिडायझेशनच्या केसेस घेतो. sp3 हायब्रिडायझेशन. त्यातली सगळ्यात पहिली केस घेतली आपण मिथेन CH4. आता CH4 मध्ये हायब्रिडायझेशन करायची काय गरज आहे? तर CH4 याला आपण म्हणतो नीड ऑफ हायब्रिडायझेशन. नीड ऑफ हायब्रिडायझेशन. नीड ऑफ हायब्रिडायझेशन. ह्याच्यात तुम्ही हायब्रिडायझेशन करताय कशासाठी? तर आम्ही कशासाठी करतोय? टू एक्सप्लेन tetrahedral shape, to explain tetrahedral shape and angle HCH which is equal to 109 degree 28 minutes. तो explain करायचं आपल्याला की that CH4 molecule, methane molecule is tetrahedral in shape with HCH bond angle is equal to 109 degree 28 minutes. आणि आता CH4 मध्ये हायब्रिडायझेशन करावं लागेल का? तर बॉन्ड अँगल्स 90 आहेत. बॉन्ड अँगल जर 90 असतील तर आपण प्युअर ॲटॉमिक ऑर्बिटल्स घेऊ शकतो. इथे प्युअर ॲटॉमिक ऑर्बिटल घेऊ शकत नाही बिकॉज प्युअर ॲटॉमिक ऑर्बिटल्स आर ओरिएंटेड ॲट 90 डिग्री टू वन अनदर. तिकडे अँगल चेंज झालाय, टेट्राहेड्रल आहे, दॅट मीन्स इट इज अ केस ऑफ sp3 हायब्रिडायझेशन. टेट्राहेड्रल मीन्स 4 मीन्स sp sp3 हायब्रिडायझेशन. तर ती केस आहे. आणि अजून काय याच्यामध्ये टेट्रा व्हॅलेन्सी ऑफ कार्बन. अजून आम्ही काय म्हणणार आहे? टू एक्सप्लेन टेट्रा व्हॅलेन्सी ऑफ कार्बन. की कार्बन इकडे दिसतं आपल्याला की हायड्रोजन कॅन फॉर्म वन कोव्हॅलेंट बॉन्ड. कार्बननी 4 कोव्हॅलेंट बॉन्ड बनवले. 4 जर कोव्हॅलेंट बॉन्ड बनवले इट इज अ टेट्रा व्हॅलेंट. टेट्रा मीन्स 4. इट्स कोव्हॅलेन्सी ऑफ कार्बन इज 4. तर 4 बॉन्ड्स का बनवले ते पण सांगावं लागेल. मग आपण सुरुवातीला इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन लिहू. ग्राउंड स्टेट इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन अशा टाइप मध्ये लिहिलं. इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन ऑफ हायड्रोजन. तर हायड्रोजन मध्ये काही टेन्शन नाही. 1s1 काही टेन्शन नाही बाळा हायड्रोजन मध्ये. इट्स इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन इज 1s1. इट हॅज वन अनपेड इलेक्ट्रॉन. नाउ लेट्स टेक अ लुक ॲट इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन. इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन ऑफ कार्बन. इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन ऑफ कार्बन आणि ते पण कसलं म्हणूयात आपण? ग्राउंड स्टेट, लोएस्ट एनर्जी स्टेट. ग्राउंड स्टेट इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन ऑफ कार्बन. ग्राउंड स्टेट इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन ऑफ कार्बन. ॲटॉमिक नंबर इज 6. तर याचे इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन काय? 1s2, 2s2 and then 2p2. So valence electrons 2s2 and 2p2. 1 2 2s. This one is 2px, 2py and 2pz. Right now in a ground state of carbon atom, carbon has only 2 unpaired electrons. 1 2. So in a ground state carbon can form only 2 covalent bonds. But in case of CH4 carbon has formed 4 covalent bonds. कार्बन ने 4 कोव्हॅलेंट बॉन्ड बनवलेत. तर आता 2च अनपेड इलेक्ट्रॉन आहे तर 2च बॉन्ड बनतील. 4 अनपेड इलेक्ट्रॉन पाहिजे. 4 जर अनपेड इलेक्ट्रॉन पाहिजे तर बघा 2s मधला एक इलेक्ट्रॉन अनपेड होणार आहे and it will get excited into the 2pz orbital. It results in a formation of 4 unpaired electrons and now carbon can form 4 covalent bond. That explains tetravalency of carbon. That excited state confirms tetravalency of carbon. So what we write? Excited state valence electronic configuration. Excited state valence electronic configuration of carbon. Excited state valence. We are not interested in inner electronic configuration. So what we have written here? Excited state valence electronic configuration. Excited state means one electron from 2s will now jump into the next energy level 2pz. So now in the excited state we have one electron in 2s and 3 electrons in 2p subshell. This one is 2s, 2px, 2py, 2pz.
all these orbitals containing one electron each, and these 4 atomic orbitals belongs to same atom. All these orbitals belongs to carbon. These are degenerate orbitals, equal in energies. 2s and 2p, these are not degenerate. There is a slightly energy difference. 2p orbital is slightly higher in energy than 2s orbital. Now in case of CH4 we have 4 CH sigma bonds. CH4 चा आपण जर लुईस स्ट्रक्चर काढला, ते लुईस स्ट्रक्चर आपण काढून बसलो बघ. CH4 हे लुईस स्ट्रक्चर आपण काढून बसलो आणि CH4 मध्ये आपल्याला काय दिसतंय? सिग्मा बॉन्ड, सिग्मा बॉन्ड, सिग्मा बॉन्ड. देयर आर 4 सिग्मा बॉन्ड्स. त्याच्यामध्ये 4 बॉन्ड बनवायचे. and it has a tetrahedral geometry. if it has a tetrahedral geometry, it is a case of sp3 hybridization. ही sp3 hybridization ची केस आहे. म्हणून आपण काय म्हणणार आता? हायब्रिडायझेशन करणार आहे आपण की this 2s and these 3 2p orbitals, all these 4 orbitals will undergo, it undergoes sp3 hybridization. These orbitals undergoes sp3 hybridization process to form 4 hybrid orbitals. Those are pointed towards corners of regular tetrahedron. Those are sp3 hybrid orbitals. मग आता इकडे काय म्हणणार आहे मी? इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन आफ्टर hybridization. Electronic configuration after hybridization. So after hybridization we have now 4 degenerate orbitals. Hybridization मध्ये आपण काय म्हणतोय? The orbitals formed are equivalent in energy. Hybridization ची डेफिनेशन बघितली, त्याच्यामध्ये आपण म्हणलं की हायब्रिडायशन्स आर फॉर्म्ड इन इक्विव्हॅलेंट इन एनर्जी. मग ह्यांची जर एनर्जी इक्विव्हॅलेंट आहे तर हायब्रिड ऑर्बिटल्स आर डिजेनरेट ऑर्बिटल्स. आणि कुठली ऑर्बिटल्स? sp3 ऑर्बिटल, sp3 ऑर्बिटल. this one is also sp3 and this one is also sp3. as these 4 atomic orbitals undergoes hybridization process, it will result in the formation of 4 sp3 hybrid orbitals where each hybrid orbital contains one unpaired electron. इकडे सगळ्यांमध्ये एक एक अनपेड इलेक्ट्रॉन होतं, त्याच्यामध्ये कुठे पेरिंग नाही होणार. वरती जे ॲटॉमिक ऑर्बिटल मध्ये जे इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन फील केलंय तेच असणार आहे हायब्रिड ऑर्बिटल मध्ये. ते हायब्रिड ऑर्बिटलचे इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन. नाउ these hybrid orbitals will orient in a space such that the angle between them is 109 degree 28 minutes in order to minimize the repulsion. आता आपण हे ऑर्बिटल्स दाखवणार आहे इकडे स्पेस मध्ये. हे ऑर्बिटल्स दाखवतात आपल्याला. हे एक sp3 हायब्रिड ऑर्बिटल, हे एक sp3 हायब्रिड ऑर्बिटल, इकडे एक sp3 हायब्रिड ऑर्बिटल आणि इकडे एक sp3 हायब्रिड ऑर्बिटल. कुठेतरी इकडे जातो अशा. हे sp3 हायब्रिड ऑर्बिटल and each sp3 hybrid orbital, each sp3 hybrid orbital contains one unpaired electron, unpaired electron, unpaired electron, unpaired electron, unpaired electron. And now the bond angle between these hybrid orbitals is exactly 109 degree. The bond angle is exactly 109 degree 28 minutes. आता सगळ्यांमध्ये रिपल्शन सेम आहे. याच्यामध्ये एक इलेक्ट्रॉन, याच्यामध्ये एक इलेक्ट्रॉन, याच्यामध्ये एक इलेक्ट्रॉन, याच्यामध्ये एक इलेक्ट्रॉन. प्रत्येक ऑर्बिटल मध्ये सिंगल इलेक्ट्रॉन, सिमिलर टाइप ऑफ रिपल्शन. म्हणून बॉन्ड अँगल आला 109 डिग्री 28 मिनिट्स बिटवीन एनी टू ऑर्बिटल्स. ह्या दोघांमध्ये पण बॉन्ड अँगल तेवढाच असतो, फक्त इथे दिसत नाही. आपण बघितलं मॉडेलमध्ये की ते सगळे बॉन्ड अँगल सेम असतात. ते झालं टेट्राहेड्रल जॉमेट्री. नाउ each hybrid orbital thus form, each hybrid orbital will overlap axially. याच्या पुढे आपण काय लिहितो? each hybrid orbital now overlap axially with 1s orbital of hydrogen atom to form CH sigma bond. Each sp3 orbital containing one unpaired electron, each sp3 hybrid orbital containing one unpaired electron now overlaps axially with 1s orbital containing unpaired electron of hydrogen atom to form CH sigma bond. असा काय बनतो? CH sigma bond. आणि ओव्हरलॅप कसला होतो बाळा? ऍक्सियल.
each sp3 hybrid orbital, आत्ताच म्हणलं मी की हे ऑर्बिटल कसलं आहे, दिस वन इज sp3 hybrid orbital, sp3 hybrid orbital, this one is also sp3 orbital, sp3 orbital. These are sp3 hybrid orbital where each sp3 hybrid orbital has one unpaired electron. Now this hybrid orbital will overlap axially with 1s orbital of hydrogen atom also containing unpaired electron. तर हायड्रोजन हे कार्बन आहे, तर सेंटरला कार्बन पण दाखवला जातं, तसंही चालतं. मग हे काढायचं नाही असलं, हे सेंटरला कार्बन दाखवायचं, तसंही चालतं. काय तर बाळा इकडे काय झालं, हायड्रोजन आणि sp3 ऑर्बिटल मध्ये ऍक्सियल ओव्हरलॅप झाला होता. इंटर न्यूक्लियर ऍक्सिस वरती इलेक्ट्रॉन डेन्सिटी हा ऍक्सियल ओव्हरलॅप आहे, CH ऍक्सियल ओव्हरलॅप, अँड इट रिझल्ट्स इन अ फॉर्मेशन ऑफ सिग्मा बॉन्ड. इकडे पण तेच होणार आहे. हायड्रोजन विल ओव्हरलॅप ऍक्सियली with its unpaired electron and it results in a formation of CS sigma bond. इंटरन्यूक्लियर ऍक्सिस वरती इलेक्ट्रॉन डेन्सिटी, इथे पण तेच होणार. CH इंटरन्यूक्लियर ऍक्सिस वरती इलेक्ट्रॉन डेन्सिटी CS सिग्मा बॉन्ड, इथे पण तेच होणार आहे. इंटरन्यूक्लियर ऍक्सिस वरती इलेक्ट्रॉन डेन्सिटी, हा इंटरन्यूक्लियर ऍक्सिस, इंटरन्यूक्लियर ऍक्सिस, आणि त्याच्यावरती काय झाला, CS सिग्मा डेन्सिटी. So all these are CH sigma bonds, and now this one is a orbital diagram. ह्याला काय म्हणतो आपण, ऑर्बिटल डायग्राम. ती ऑर्बिटल डायग्राम आहे कुणाची, मिथेनची. याच्यामध्ये आपल्याला दिसतं these are sp3 hybrid orbitals, and due to formation of sp3 hybrid orbitals the bond angle between HCH is 109 degree 28 minutes. नंतर मग हा शेप परत आपण अशा टाइप मध्ये काढतो खाली, की इथे काय झालं बाबा, कार्बन, हायड्रोजन, देन हायड्रोजन, आणि मग एक बॉन्ड आहे तो आपल्याकडे अशा टाइप मध्ये, की जो प्लेनच्या बाहेर येतो, आणि एक बॉन्ड आहे हा प्लेनच्या आतमध्ये चाललाय तो. आणि मग हे सगळे जे बॉन्ड अँगल्स आहेत, ऑल HCH बॉन्ड अँगल्स, नाउ इट्स शेप इज टेट्राहेड्रल, इट्स शेप इज टेट्राहेड्रल, अँड ऑल HCH bond angles are 109 degree 28 minutes. झालं, संपलं, फिनिश. जास्त काही टेन्शन घ्यायचं नाही, एवढंच सांगायचं. 2 मार्काला किती लिहिणार आपण, हे काही 3 मार्क्सला वगैरे पण विचारणार नाही ना तुम्हाला. हे टेट्राहेड्रल शेप CH4. So CH4 is a case of sp3 hybridization, where each sp3 hybrid orbital containing unpaired electron. आणि हायब्रिडायझेशन कोणाचं झालं बाळा, कार्बनच्या ॲटॉमिक ऑर्बिटल्स, हायड्रोजनचं नाही, कार्बन सेंट्रल ॲटम. आपण त्याच्या हायब्रिडायझेशन मध्ये इंटरेस्टेड आहे आता. शेपसाठी आपण सेंट्रल ॲटम कडे इंटरेस्टेड आहे. हा त्याचे 4 बॉन्ड्स बनले, 4 सिग्मा बॉन्ड. तो व्हॅलेन्शियल इलेक्ट्रॉन रिपल्शन थेअरीवरून आपल्याला कळतं 4 म्हणजे टेट्राहेड्रल. मग टेट्राहेड्रल म्हणजे हायब्रिडायझेशन कुठला म्हणणार आपण, sp3. ते अशा टाइपचे शेप्स आहेत, आणि शेपवरून आपण हायब्रिडायझेशन कुठलं झालं ते सांगतो. हायब्रिडायझेशन वरून शेप नाही सांगत आहे, बिकॉज इट इज अ थेरॉटिकल अप्रोच. हा थेरॉटिकल अप्रोच आहे की जी ऑब्झर्व जॉमेट्री आहे मॉलिक्युलची, ऑब्झर्व शेप आहे, तो आपण एक्सप्लेन करतोय ऑन द बेसिस ऑफ हायब्रिडायझेशन. आता पुढे जाऊया. याच्यामध्ये मग लोन पेअरची केस घेऊयात आता, की एखाद्या ऑर्बिटल मध्ये आधीपासूनच लोन पेअर आहे, तर सगळ्यांमध्ये रिपल्शन सेम राहणार नाही. सपोज याच्यामध्ये आधीपासूनच एक पेअर आहे, तर हे sp3 ऑर्बिटल बाकीच्या sp3 ऑर्बिटलला काय करेल, जास्त क्लोज पुश करेल, आणि मग अँगल 109 डिग्री पेक्षा कमी येईल. ही जी ऑर्बिटल्स आहेत ह्यांना जास्त रिपल्शन फील होईल का, तर याच्यामध्ये आधीपासूनच एक पेअर असेल, लोन पेअर, आणि मग अँगल चेंज होणार आहे. हायब्रिडायझेशन तर तेच असेल, फक्त अँगल्स काय होणार आहेत, डेव्हिएट होणार आहेत, चेंज होणार आहेत. तर त्या केसेस बघूयात, NH3 ची केस आणि H2O ची केस बघूयात लगेच. जरा रेकॉर्डिंग चेक करू दे, चालू असते. ओके, काही प्रॉब्लेम. आता आपण काय करूया, sp3 हायब्रिडायझेशन मध्ये केस घेऊया NH3 ची, अमोनिया. आता व्हॅलेन्शियल इलेक्ट्रॉन पेअर रिपल्शन थेअरीवरून आपल्याला सगळं माहित असतं की अमोनिया हॅज 1 लोन पेअर अँड 3 बॉन्ड पेअर्स. 1 lone pair plus 3 bond pair, again number is 4. If number is 4, it is a case of sp3 hybridization, and as it has a 1 lone pair and 3 bond pairs, it is pyramidal in shape.
Expected geometry is tetrahedral, but it is pyramidal in shape. बघूयात. तर आता आपण काय एक्सप्लेन करतोय? अमोनिया. आपण आता एक्सप्लेन करतोय फॉर्मेशन ऑफ अमोनिया ऑन द बेसिस ऑफ हायब्रिडायझेशन. आता अमोनियामध्ये एक्साइटेशनची गरज नाहीये, का तर नायट्रोजनकडे ग्राउंड स्टेटमध्ये 3 अनपेड इलेक्ट्रॉन असतात आणि NH3 मध्ये 3च बॉन्ड बनवायचे. आपल्याला NH3 ची केस माहिती आहे आपल्याला की नायट्रोजनकडे 5 इलेक्ट्रॉन्स असतात, 1 2 3 4 5, आणि मग हायड्रोजन बरोबर बॉन्ड बनणार बघ हे NH3. मग NH3 मध्ये काय करतं? सिग्मा बॉन्ड सिग्मा बॉन्ड सिग्मा बॉन्ड लोन पेअर, 3 bond pairs, 1 lone pair. Number is 4. Number is 4. The expected geometry is tetrahedral. But as one lone pair is present instead of shape, tetrahedral shape, now the shape will be pyramidal. The necessity काय आहे? म्हणजे need for hybridization. Need for hybridization. याच्यामध्ये हायब्रिडायझेशनची नीड काय? to explain pyramidal shape, to explain pyramidal shape and H bond angle 107 degree 18 minutes. हा बॉन्ड अँगल 90 नाहीये, 90 पेक्षा व्हॅरी झाला किती? 107. आता 107 कुणाच्या जवळ आहे? 109 च्या. 109 इज अ केस ऑफ sp3 हायब्रिडायझेशन. तो 109 च्या जवळचा बॉन्ड अँगल 107 म्हणून ह्याला पण आम्ही म्हणतो इट इज अ केस ऑफ sp3 हायब्रिडायझेशन. तर ते बघा. आधी तर हायड्रोजनचं इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन लिहूया. इट इज अ पेरिफेरल ॲटम, ग्राउंड स्टेट इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन. ते पण काही लिहायची गरज नाही एवढं. लिहूया. ग्राउंड स्टेट इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन ऑफ हायड्रोजन. Its electronic configuration is 1s1. The s orbital has 1 unpaired electron. That's it. आता बाळा बघूया ग्राउंड स्टेट इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन. ग्राउंड स्टेट इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन ऑफ नायट्रोजन whose atomic number is 7. आता याचं ग्राउंड स्टेट इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन काय आहे बाळा? 1s2 2s2 2p3 3 + 2 5 5 + 2 7. आता फक्त बॅलन्स इलेक्ट्रॉन मध्ये आपण इंटरेस्टेड आहे. बॅलन्स दॅट मीन्स वी आर इंटरेस्टेड इन द सेकंड शेप. So 2s2 1 2 and then 2p3 1 2 3. That's it. This one is a 2s 2px orbital, 2py orbital, and this one is a 2pz orbital. Now in case of NH3 that nitrogen has formed 3 covalent bonds, and right now we have 3 unpaired electrons, so excitation is not required. Unnecessarily excitation करायची काही गरज नाही. We have to form 3 covalent bond, and right now in the ground state of nitrogen we have 3 unpaired electrons, so these 3 unpaired electrons will form 3 covalent bonds with hydrogen atoms. Now if these pure atomic orbitals overlap axially, if these 3 pure atomic orbital overlap axially with 1s orbital of hydrogen atom, then the bond angle is 90 degree. का तर px py pz मध्ये अँगल किती असतो? 90 डिग्री. मग ह्यांचा जर हायड्रोजन बरोबर ओव्हरलॅपिंग झालं तर बॉन्ड अँगल किती आहे? 90. बट द ऑफसेट बॉन्ड अँगल इज 107 डिग्री 18 मिनिट्स. दॅट मीन्स bond angle is closer to 109 degree. It is a case of sp3 hybridization. So without excitation now we are going to hybridize these orbitals. आता याच्यामध्ये काय होणार आहे? This 2s orbital and 3 2p orbital, 1 2s orbital and 3 2p orbital will undergo hybridization process. This undergoes sp3 hybridization. Undergoes sp3 hybridization. This undergoes sp3 hybridization process to form 4 hybrid orbitals. Those are pointed towards corners of tetrahedron, but this time repulsion between them is not a symmetrical repulsion. आता आपण काय म्हणणार? Valence electronic configuration. Valence electronic configuration of nitrogen after hybridization. After hybridization. After hybridization, valence electronic configuration काय? Now we have 4 sp3 hybrid orbitals. sp3 orbital, sp3 orbital, sp3 orbital, and one more sp3 orbital.
we have sp3, sp3, sp3 and one more sp3. We have 4 sp3 hybrid orbitals because 4 atomic orbitals are combined. Now one atomic orbital already contains pair of electron. If it already contains pair of electron, one sp3 orbital will have lone pair of electron. ती तर बॉन्डिंग मध्ये पार्टिसिपेट करत नाहीये, तर ती आधीपासूनच असेल. And now this sp3 orbital contains one unpaired electron each. Now the arrangement of nitrogen is like this one, tetrahedral arrangement. Nitrogen, then we have these axes, those are placed tetrahedrally. Along these axes we have sp3 hybrid orbital, sp3 hybrid orbital, sp3 hybrid orbital and we have one more sp3 hybrid orbital. आणि ते जर बाकीचं दाखवायचं असेल तर असं तुम्ही दाखवू शकता, इकडे इकडे आणि अजून असं इकडे. ते अति खराब दिसतं ते, पण ठीक. आता ही जी sp3 ऑर्बिटल्स आहेत नायट्रोजनची, sp3 ऑर्बिटल, sp3 ऑर्बिटल, sp3 ऑर्बिटल and this one is also sp3 orbital. Now this sp3 orbital, one of the sp3 orbital already contains pair of electron, that is a lone pair, and remaining sp3 orbital contains one unpaired electron each. याच्याकडे एक unpaired electron, it has one unpaired electron and this one has one unpaired electron. Now पुढे आपण काय लिहिणार, each sp3 hybrid orbital, each sp3 hybrid orbital containing one unpaired electron in it, each sp3 hybrid orbital containing one unpaired electron in it will overlap axially with 1s orbital of hydrogen atom, will overlap axially with 1s orbital of hydrogen atom to form NH sigma bond, to form NH sigma bond. मग आता काय झालं बाळा, इकडून एक हायड्रोजन आला ऍक्सियली त्याचा अनपेड इलेक्ट्रॉन घेऊन आणि बघ इकडे फॉर्म झालं सिग्मा बॉन्ड. इंटरन्यूक्लियर ऍक्सिस वरती इलेक्ट्रॉन डेन्सिटी, दिस वन इज अ फर्स्ट NH सिग्मा बॉन्ड. इकडून एक हायड्रोजन ऍटम येणार ऍक्सियल आणि इथे पण काय फॉर्म झालं NH सिग्मा बॉन्ड. इकडून एक हायड्रोजन ऍटम येणार ऍक्सियल, हे इकडून एक हायड्रोजन ऍटम आला ऍक्सियली ओव्हरलॅप झाला नायट्रोजन बरोबर. इंटरन्यूक्लियर ऍक्सिस वरती इलेक्ट्रॉन डेन्सिटी, दिस वन इज अ थर्ड NH सिग्मा बॉन्ड. ते 3 NH सिग्मा बॉन्ड फॉर्म झाले, NH सिग्मा बॉन्ड, NH सिग्मा बॉन्ड, NH सिग्मा बॉन्ड आणि इकडे लोन पेअर नायट्रोजन कडे. आता काय झालं बघ, आता रिपल्शन सगळ्यांमध्ये सेम नाही. ज्यास आपण नायट्रोजनची ऑर्बिटल्स बघितली, फक्त हायड्रोजनचं सोडून दे, एकामध्ये आधीपासूनच पेअर होती आणि याच्यामध्ये सिंगल सिंगल इलेक्ट्रॉन, सिंगल सिंगल मध्ये कमी रिपल्शन असेल, डबल सिंगल मध्ये जास्त रिपल्शन असेल, तर ही जी लोन पेअर आहे त्या बाकीच्या सिंगल इलेक्ट्रॉन वाल्या ऑर्बिटलला काय करणार, जास्त रिपेल करणार आणि मग ह्यांच्यामधला जो बॉन्ड अँगल आहे तो चेंज होणार बाळा. इट इज 107 डिग्री 18 मिनिट्स. दिस बॉन्ड अँगल इज लेस दॅन 109 डिग्री बिकॉज लोन पेअर बॉन्ड पेअर रिपल्शन, लोन पेअर बॉन्ड पेअर रिपल्शन इज मोर दॅन बॉन्ड पेअर रिपल्शन. व्हॅलेन्शियल इलेक्ट्रॉन पेअर रिपल्शन थेरी मधलं सांगायचं आहे की in NH3 the nitrogen undergoes sp3 hybridization. In NH3 nitrogen undergoes sp3 hybridization, but the angle between all orbitals is not 109 degree 28 minutes because one of the hybrid orbital contains lone pair of electron and we know that lone pair pushes bond pair closer to one another. The repulsion between lone pair is more than lone pair bond pair and that repulsion itself is more than bond pair repulsion. So lone pair bond pair lone pair bond pair lone pair bond pair, this type of repulsion is more than bond pair repulsion. Bond pairs are pushed closer to one another and bond angle decreases from 109 degree to 107 degree in NH3. आणि मग NH3 चा नंतर शेप काढून दाखवायचं की NH3 मध्ये एक पोझिशन तर लोन पेअरनी घेतले, आता राहिलंच काय फक्त इकडे एक H, इकडे एक H आणि हा एक H. इट हॅज अ पिरामिडल शेप आणि मग लिहून टाकायचं खाली की बाबा NH3 मध्ये आम्हाला काय कळलं, NH3 हॅज शेप पिरामिडल and all HN
H bond angles are 107 degree 18 minutes. बस एवढं लिहून टाकायचं. दिस वन इज अ पिरामिडल जॉमेट्री. दिस वन इज अ पिरामिडल जॉमेट्री. NH3 ammonia. It has a pyramidal shape. एकदा बघून घे, नीट चित्र काढ, सगळे काढावं लागेल, प्रॅक्टिस करावं लागेल. आता काय बाळा, हे 2 महिन्यानंतर डायरेक्ट एक्झाम घेतील आपली. मार्च एप्रिल 2च महिन्यात आपल्याकडे. आपली मे मध्ये एक्झाम होणार. एप्रिल मध्ये संपेल 12ची वगैरे, एप्रिल एंडला किंवा मेच्या फर्स्ट वीक मध्ये संपेल, मेच्या सेकंड वीक मध्ये आपली एक्झाम असेल. आणि आपल्या एक्झाम मध्ये आपल्याला काही लिहिता येणार नाही. आता ऑनलाईनच्या नावाखाली सगळा काय बाजार चाललाय तुम्हाला माहिती आहे. किती दिवसात चॅप्टर संपतो ते पण तुम्ही बघितलं असेल. कुठल्या तरी लिंक पाठवायच्या इकडच्या तिकडच्या किंवा कुठलं तरी एकाच पेजवर गिरगुड करायचं, संपला चॅप्टर. इतकं इझी हे होत नाही. हा इतका वेळ मला लागतोय, इतकं स्लोली आपला एक एक चॅप्टर संपतोय, म्हणजे आपल्याला हे पुढे 12th मध्ये उपयोगी पडणार आहे. मी 11 साठी शिकवत नाहीये तुला की आता जे 2 महिने तुझी एक्झाम होईल, कोविडमुळे सगळं वाटोळ झालंय, ते कोविडचं वाटोळ 12वीत होऊ नये. तुझं 12वीत तुला कोविड होऊ नये, त्यावेळेस कोविड संपला असेल पण तुला होईल सिलेबस मधून, तो होऊ नये म्हणून मी स्लोली घेतो. की माझ्यासाठी तुम्ही 11th मध्ये ते एक्झाम मध्ये काय लिहिणार आहे कॉलेजच्या, त्याच्यामध्ये मी इंटरेस्टेडच नाही. तुम्हाला मोल्स कळलंय का? तुम्हाला ऑर्गॅनिकचं नॉमेनक्लेचर कळलंय का? तुम्हाला पिरियॉडिसिटी म्हणजे पिरियॉडिक टेबलची ट्रेंड्स आणि केमिकल बॉन्डिंग समजलाय का? एवढं जर सगळं तुम्हाला समजलं असेल आणि याच्यानंतर जे मी घेणार आहे रेझोनन्स इंडक्टिव्ह इफेक्ट, हे जर समजलं तर 12th एकदम इझी. 12th एकदम इझी आहे मग कळून घ्यायला. हा अजून भरपूर चॅप्टर शिल्लक आहेत. परीक्षेत कसे लिहायचे, इट इज अनदर थिंग की तुमच्यावरती डिपेंडंट आहे की तुम्ही किती लिहू शकतात अभ्यास करून. ते माझ्यावरती डिपेंडंट नाही बाळा. हे 10th सारखं नाही, तो आदल्या दिवशी गेला देर इज अ सेट ऑफ इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. तसं नसतं 11th-12th मध्ये. इतका ह्यूज सिलेबस असतो, कुठून पण क्वेश्चन येतो. तर नीट प्रिपेअर व्हायचं, रोज अभ्यास करायचा आणि सगळं संपेल. चल अजून एक केस घेऊया H2 ची. मला जरा टायमिंग चेक करू देत. चल आहे वेळ. एक H2 ची केस घ्या. H2 मध्ये फक्त काय होणार आहे, एक्स्ट्रा लोन पेड येणार आहे, बाकी काही नाही. sp3 हायब्रिडायझेशन मध्ये आपण अजून एक केस घेऊया कुणाची, आणि नंतर आपण हायब्रिडायझेशन प्रिडिक्ट करणार आहे. जे काही मॉलिक्युल्स आहेत ते रूल्स आहेत आपल्याकडे, त्याच्यावर आपण डिटरमाइन करणार आहे हायब्रिडायझेशन. हे फक्त टेक्स्टबुक साठी चालू आहे बेसिक, की हायब्रिडायझेशन वरून आपण काय काय करू शकतो किंवा हायब्रिडायझेशन काय करत आहे ते त्यासाठी चालू. हिंदी काही तुला एक्झाम मध्ये येणार आहे, प्रॉब्लेम सुटणार आहे असं ते वेगळं, ते नंतर आता आणतो. चलो आता काय घेतो आपण H2. sp3 हायब्रिडायझेशन मध्ये आपण केस घेतो कोणाची, H2 वॉटर मॉलिक्युल H2. आता H2 मध्ये आपल्याला माहिती आहे H2 मध्ये ऑक्सिजन कडे काय असतं, 2 लोन पेअर्स. लुईस स्ट्रक्चर बरोबर एक्सक्यूज, हे टोटल 6 इलेक्ट्रॉन्स 1 2 3 4 5 6 आणि हायड्रोजनचे एक एक अनपेड इलेक्ट्रॉन. हे सगळं आम्हाला माहित झालं. बॅलन्शियल इलेक्ट्रॉन पेअर रिपल्शन थेरीज असेल तर आम्हाला हे सगळं माहित झालंय. सिग्मा बॉन्ड 2 सिग्मा बॉन्ड बनवायचे. हा एक सिग्मा बॉन्ड, हा एक सिग्मा बॉन्ड, म्हणजे 2 अनपेड इलेक्ट्रॉन पाहिजेत ऑक्सिजनकडे. आणि ऑक्सिजनचं इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशनच काय, 1s2 2s2 2p4. 1s2 2s2 2p4 मध्ये p सबशेल मध्ये 2 अनपेड इलेक्ट्रॉन राहतात. इट डज नॉट रिक्वायर एक्साइटेशन. तर ऑक्सिजनचं एक्साइटेशन करायची गरज नाही. आणि हा लोन पेअर्स, बॉन्ड पेअर लोन पेअर नंबर आला 4. नंबर इज 4. एक्सपेक्टेड जॉमेट्री इज टेट्राहेड्रल, बट ड्यू टू प्रेझेन्स ऑफ लोन पेअर द शेप इज बेंड शेप विथ बॉन्ड अँगल 104 डिग्री 35 मिनिट्स. आणि हेच आम्हाला हायब्रिडायझेशन वरून एक्सप्लेन करायचं आहे. तर नीड फॉर हायब्रिडायझेशन मध्ये आम्ही काय सांगतो की H2 मॉलिक्युलचा शेप एक्सप्लेन करण्यासाठी आम्हाला हायब्रिडायझेशन गरजेचं आहे. का तर बाळा H2O इज bend shape molecule. It is bend shape molecule with HOH bond angle 104 degree 35 minutes. With HOH bond angle 104 degree 35 minutes. Now this bond angle is closer to 109 degree.
and as this bond angle is closer to 109 degree, it is a case of sp3 hybridization. तर आपण घेऊया इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन ऑफ हाइड्रोजन whose atomic number is 1. Its electronic configuration is 1s1. Each hydrogen atom has one unpaired electron in a 1s subshell or 1s orbital. Oxygen, त्याचं ग्राउंड स्टेट लिहिणार आपण. Ground state electronic configuration of oxygen whose atomic number is 8. Ground state electronic configuration of oxygen is 1s2, then 2s2, and then 2p4. Total 8 electrons. 1s2, 2s2, 2p4, 2s, and we have 2p subshell. आपण बॅलन्स मध्ये इंटरेस्टेड आहे बा. आपण कोणामध्ये इंटरेस्टेड आहे? 2s, 2px, 2py, 2pz. 2s already has a pair of electrons, and 2p4, 1, 2, 3, then 4. So oxygen in its ground state has 2 unpaired electrons, and we have to form 2 sigma bonds. That means excitation is not required. Now as bond angle is not 90 degree, it is 104, closer to 109 degree. It is a case of sp3 hybridization. म्हणून आपण काय म्हणतो? This 2s and all these 2p orbitals, 1 2s and 3 2p orbital undergoes a process of hybridization, mixing and recasting. These four orbitals undergoes sp3 hybridization. These four orbitals undergoes sp3 hybridization to form hybrid orbitals. मग आता इकडे आम्ही म्हणणार आहे valence electronic configuration. Valence electronic configuration of oxygen after hybridization. So after hybridization we have 4 hybrid orbitals. We have 1, 2, 3 and 4 because 3 atomic orbitals combine. 3 orbital combine झाली atomic, तर 3 hybrid orbitals बनली. हे 3 combine झाली तर 3 बनणार, 4 combine झाली तर 4 बनणार. In this case 4 atomic orbitals are combined. So 4 degenerate sp3 hybrid orbitals are formed equally in energy. And now 2 atomic orbital already has lone pair. So one hybrid orbital with lone pair, another hybrid orbital with lone pair, and now remaining 2 atomic orbital contains one unpaired electron each. So these sp3 orbital contains one unpaired electron each. Now the case of oxygen is like this one. Oxygen with a tetrahedral axis. First sp3 hybrid orbital, second sp3 hybrid orbital, third sp3 hybrid orbital, and this one is fourth sp3 hybrid orbital. sp3 orbital, sp3 orbital, sp3 orbital, sp3 orbital. हे एका साइडचे डोम्स आहेत ऑर्बिटलचे. दुसऱ्या साइडचे काढायचे का नाही हे आपापल्या टीचरला विचारायचं की नाही काढले तरी चालतात, पण काही जण मग 0 मार्क देतात की हे राहिले. हे जे ऑर्बिटल आहे इकडे एक्सटेंड होणार होतं असं टूम, हे इकडे टूम, हे इकडे टूम आणि हे इकडे टूम घेऊ असू दे. आता याच्यामध्ये काय sp3 ऑर्बिटल यांच्यामध्ये आधीपासूनच पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स आहेत, दोन पेअर्स. एका sp3 मध्ये आधीपासूनच पेअर आहे, दुसऱ्या sp3 मध्ये आधीपासूनच पेअर, आणि रिमेनिंग sp3 हायब्रिड ऑर्बिटल मध्ये एक एक अनपेड इलेक्ट्रॉन. आता यांच्यामध्ये रिपल्शन सेम असेल का? नाही, ह्यांच्यामध्ये जास्त रिपल्शन असेल. 2 इलेक्ट्रॉन 2 इलेक्ट्रॉन, 2 इलेक्ट्रॉन 1 इलेक्ट्रॉन, 2 इलेक्ट्रॉन 1 इलेक्ट्रॉन, 1 इलेक्ट्रॉन 1 इलेक्ट्रॉन. ह्यांच्यामध्ये सगळ्यात कमी रिपल्शन असणार आहे. आता मला ह्या दोन पेअर एकमेकांना जास्त रिपेल करणार, हा बॉन्ड अँगल सगळ्यात जास्त असेल, मग हा बॉन्ड अँगल कमी असेल, आणि मग बॉन्ड हा सगळ्यात कमी. बॉन्ड अँगल तर नाही म्हणता येणार, ऑर्बिटल अँगल, का तर इकडे बॉन्ड बनणारच नाही, बॉन्ड बनणार आहे इकडे. sp3 hybrid orbital of oxygen, sp3 hybrid orbital of oxygen containing one unpaired electron will now overlap with 1s orbital of hydrogen atom to form OH sigma bond. आता ऑक्सिजन इकडून येणार, ऑक्सिजनचा जो हा ऍक्सिस आहे ह्या ऑर्बिटलचा, along that axis हायड्रोजन येणार इकडून आणि ओव्हरलॅप करणार त्याच्या s ऑर्बिटल केला इकडे.
आणि इंटरन्यूक्लियर ऍक्सिस वरती बघ इलेक्ट्रॉन डेन्सिटी, इंटरन्यूक्लियर ऍक्सिस वरती ही इलेक्ट्रॉन डेन्सिटी, तू नको काढू असं मी काढतो जस्ट इलेक्ट्रॉन डेन्सिटी इंटरन्यूक्लियर ऍक्सिस वरती. मग इकडे काय फॉर्म झालं OH सिग्मा बॉन्ड, इथे पण सेम तसंच होणार. हायड्रोजनचं 1s ऑर्बिटल आलं विथ इट्स अनपेड इलेक्ट्रॉन आणि हे बघ इंटरन्यूक्लियर ऍक्सिस वरती इलेक्ट्रॉन डेन्सिटी कट झाली. मग ह्याला मी काय म्हणतो सिग्मा बॉन्ड. नीट दाखव इथे एक पेयर आहे, इथे एक पेयर आहे इलेक्ट्रॉनची, तिकडे 2 पेयर्स. मग आता मी म्हणणार आहे की sp3 हे in case of H2O even though oxygen undergoes sp3 hybridization the bond angle HOH is not 109 degree 28 minute because in H2O molecule oxygen has 2 lone pairs and 2 bond pairs. In H2O molecule oxygen has 2 lone pairs and 2 bond pairs and we know that lone pair repulsion is more. Lone pair repulsion is more than lone pair bond pair repulsion and that lone pair bond pair repulsion itself is more than bond pair repulsion. Hence bond pairs are pushed more closer to one another than in the case of CH4 or NH3 and the bond angle decreases from 109 degree to 104 degree 35 minutes. तर हा जो बॉन्ड अँगल आहे तो एकदम कमी झाला बाळा. बॉन्ड अँगल किती झाला 104 डिग्री 35 मिनिट्स झालं. आपलं असं काहीतरी दाखवायचं ऑक्सिजन इकडे एक OH बॉन्ड, इकडे एक OH बॉन्ड, लोन पेअर्स दाखवायच्या 2 मस्त पैकी. इथे बॉन्ड अँगल दाखवायचा 104 डिग्री 35 मिनिट्स आणि शेप लिहून टाकायचा बेंड शेप किंवा V शेप मॉलिक्यूल. फिनिश. ते sp3 हायब्रिडायझेशनची केस आहे आणि याच्यावर आपल्याला कळतं की हायब्रिड ऑर्बिटल मध्ये एक तर लोन पेअर्स असतात, हायब्रिड ऑर्बिटल मध्ये एक तर लोन पेअर्स असतात किंवा हायब्रिड ऑर्बिटल्स काय फॉर्म करतात सिग्मा बॉन्ड. एवढं लक्षात ठेवा.